नमस्कार, मी किरण आणि आज मी बनवणार आहे टेस्टी आणि हेल्दी ब्रेकफास्ट। कढईमध्ये तेल गरम केलं आहे, त्यात आपण 1 चम्मच राई घाला आणि 1 चमचा जिरा। राई जिरा छान तडतडल्यानंतर त्यात थोडे शेंगदाणे घाला आणि 2 मिनिटे परतून घ्या। नंतर त्यात घाला 1 कांदा बारीक चिरलेला आणि कांद्याला सुद्धा थोडा परतून घ्या। खूप परतून घ्यायचं नाही आहे, आपल्याला कांदा थोडा कच्चाच ठेवायचा आहे। नंतर त्यात आपण घालूया हिरवी मिरची। तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट घालू शकता। नंतर त्यात घाला थोडा कढीपत्ता आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करा। व्यवस्थित 2 ते 3 मिनिट याला छान परतून घ्या। नंतर त्यात आपण घालूया हिरवे वाटाणे, त्याला पण थोडे आपण परतून घेऊया। नंतर त्यात थोडी हळद आणि चवीप्रमाणे मीठ घाला आणि सर्व मिश्रण एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्या। नंतर त्यात हिरवे मूग घाला आणि थोडा टोमॅटो घाला आणि एकदा थोडे परत परतून घ्या। मूग आपल्याला फारसे शिजवायचे नाही आहेत, थोडे कच्चेच ठेवायचे आहेत। नंतर आपण त्यात घालूया भिजवलेले पोहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया। खूप छान टेस्टी आणि हेल्दी होतात हे पोहे। एकदा तुम्ही नक्की घरी ट्राय करा। व्यवस्थित छान मिक्स झालेले आहेत पोहे। आता त्यावर झाकण ठेवून 1-5 मिनिटे छान दणकून वाफ काढून घेऊया। 5 मिनिटे झाली आहेत आणि आपले पोहे पण छान तयार झाले आहेत। परत एकदा थोडे व्यवस्थित मिक्स करूया। परत त्यात आपण थोडे मूग घालूया आणि थोडी कोथिंबीर घालूया। तर इथे आपले छान मस्त टेस्टी आणि हेल्दी पोहे तयार आहेत। एकदा नक्की तुम्ही ट्राय करा। नॉर्मल पोहा तर आपण नेहमी घरी करतोच, या पद्धतीने तुम्ही एकदा घरी करून बघा, घरी सर्वांना आवडेल। कारण हे पोहे टेस्टी पण आहेत आणि हेल्दी पण आहेत। आणि आजची माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा।